हे छोले आपण रात्रभर भिजवून ठेवलेले आहेत. कोमट पाण्यात भिजवले ना की टवटवीत होतात. आता ह्याच्यात मी आता पाणी ओतणार. जेवढं छोले आहेत ना तेवढंच पाणी ओतायचं. बस. आणि आता मीठ घालायचं. आता आपण मीठ घातलं, पाणी घातलं. आता चांगल्या कपड्यामध्ये ना अर्धा चमचा मी चायपत्ती हे केलेली आहे बाकी. चांगला कपडा मग ह्याच्यात घालायची आणि मग कुकरला लावायचं. 2 शिट्या घ्यायच्या म्हणजे चांगला कलर येतो. छोल्यांना किती ब्राऊन कलर आलेला आहे. आता ही आपण मोठली काढून टाकूया. हे बघा किती छान ब्राऊन कलर आला. तेल गरम झालेलं आहे. आता आपण 1 चमचा जिरे टाकूया आणि हा कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा 2 कांदे मोठे बारीक चिरून घेतलेले आहेत. गॅस फास्ट करायचं. आणि आता आपण मीठ जरा घालूया कांद्यात, म्हणजे कांदा लवकर हे होतो, शिजतो, नरम पडतो. हा छोटा चमचा हळद, 1 चमचा आणि अर्धा चमचा हिंग, 2 चमचे लाल तिखट मसाला, हे 2 चमचे गरम मसाला, 1-1.5 चमचा आलं लसणाची पेस्ट. चांगलं हे परतून घ्यायचं तेलात. आल्याचा कच्चा वास गेला ना की मग आपण टोमॅटो ही टाकूया. चांगलं हे मिक्स करायचं. थोडंसं आता पाणी टाकू. थोडंसं पाणी टाकते म्हणजे ह्याला चिपकणार नाही. आणि झाकण ठेवते 5 मिनिटं झाकून ठेवते म्हणजे मसाला तो चांगला शिजेल. मस्त आता याला तेल सुटलेलं आहे. आता आपण हलवून घेऊया. आता याला उकडलेले छोले आणि पाणी ओतूया आतमध्ये. छोले झालेले आहेत आता आपले. आता वरून कोथिंबीर टाकूया. ही रेसिपी कशी वाटली ती सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.